नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे, विजय 3 न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत। पाहूया ठळक घडामोडी। पाग येथील प्लेग्राऊंड आरक्षण विषयाच्या संदर्भात चिपळूण नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष निशिकांत भोजने यांनी पत्रकार परिषद घेऊन विरोधकांवर आर्थिक लाभ करून घेतल्याचा आरोप केला। याबरोबरच विकासात्मक धोरणाला खो घालण्याचे काम विरोधक करत असल्याचे त्यांनी म्हटले। खेलो इंडिया असं केंद्र शासनाचा जो काय क्रीडाविषयक कार्यक्रम आहे त्याची अंमलबजावणी करण्याकरता राज्याचे आपल्या मुख्यमंत्री महोदय आणि म्हणजे भारतीय जनता पक्षाचे आणि शिवसेनेचे मंत्री महोदयांनी एकत्रित निर्णय घेतला की राज्यामध्ये क्रीडा आणि यांना प्रोत्साहनपर देण्याकरता जो कार्यक्रम केंद्र शासनाने आयोजित केलेला आहे तो खाली राबवण्याकरता राज्य शासनाने त्याला मंजुरी दिली। आता याचा त्या ठिकाणी मंजुरी देत असताना भारतीय जनता पक्षाचे सर्व मंत्री महोदय आणि सेनेचे मंत्री महोदय असे एकत्रित तो निर्णय घेतला। आज नगर परिषदेमध्ये आम्ही या ठिकाणी एकत्र काम करत असताना शिवसेनेचे साधारणतः 11 नगरसेवक आहेत आणि बाकीचे आमचे भारतीय जनता पक्षाचे 5 आहेत। आता जिथे एखाद्या राज्याचं धोरण ठरतं ते धोरण राबवण्याकरता आमची जबाबदारी म्हणून सभापती म्हणून येते आणि ते राबवत असताना आम्ही तिकडे वर एकत्र आहोत ही भान ठेवून त्यांनी या ठिकाणी काम करणं अपेक्षित होतं। परंतु ते साधारणतः 25 तारखेच्या सभेमध्ये प्लेग्राऊंड आरक्षण आम्ही विकसित करण्याकरता म्हणून संपादन करण्याचा विषय लावण्यात आला होता। आता हे प्लेग्राऊंड कशासाठी असतं हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही। त्या विभागातील त्या भागातील जी मुलं आज खेळत आहेत प्रॅक्टिस करत आहेत त्या प्रॅक्टिसमधूनच ती पुढं प्रावीण्य मिळवत असतात पुढच्या कोणत्या वेगवेगळ्या खेळांमध्ये। आता त्यांना तिथे जागा उपलब्ध करून देणे तशा खेळण्या योग्य जागा उपलब्ध करून देणे ही नगर परिषदेची म्हणजे जबाबदारी आहे। हे जबाबदारीचं भान आणि त्यातही मी क्रीडा आणि सांस्कृतिकचा सभापती म्हणून मी तो विषय त्या विषयपत्रिकेवर लावून घेतला होता। त्याच्यामध्ये अडचण प्रशासनाने अशी केली की प्रशासनाने विकास आराखड्याची आमच्याकडे अजून उपलब्ध नाही असा एक आधार घेऊन टिप्पणी मारली आणि त्याचाच आधार घेऊन शिवसेनेच्या नगरसेवकांनी आपल्याच राज्यात घेतलेल्या धोरणाला खो घालण्याचं काम विरोधी मतदान करून केलेलं आहे। आज ज्या भागामध्ये हे प्लेग्राऊंड होतं त्याच भागामध्ये ज्यांनी विरोध केला ते मोहन बाळ मिरगल हे त्या भागाचे नगरसेवक यापूर्वी होते आणि ते जे आधार घेत आहेत तो विकास आराखड्याचा। तो विकास आराखडा बहुचर्चित विकास आराखडा 5 वर्षामध्ये तो योग्य तरीने होतो किंवा नाही हे पाहण्याचं काम त्यांचं होतं। ते ज्यांच्यासोबत काम करत होते त्यांच्यासोबत एक 2 नगरसेवक म्हणून त्यांच्याबरोबर निवडून आला होता ते राज्यमंत्री महोदय भास्कर शेठ जाधव यांचे सुपुत्र त्यांच्याबरोबर होते आणि मग ती विकास आराखड्याची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर असताना सुद्धा आज विकास आराखड्यामध्ये जे प्लेग्राऊंड दिसतंय ते उद्या उठणार आहे असं गृहीत धरून मुख्याधिकारी यांना त्यांच्यावर दबाव आणून एका बिल्डरचा फायदा व्हावा या उद्देशाने तो ठराव माझा फेटाळण्यासाठी म्हणून मतदान केलं ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे आणि ज्या लोकांकडून मतं घेऊन आपण निवडून येतो त्यांच्या विकासाला आड यायचं आणि त्यांना कुठलीही सुविधा पुरवायची नाही ही अशा प्रकारची जी गोष्ट चालू आहे ही अतिशय निषेधार्थ आहे। प्रशासन म्हणून जी जागा आमच्या ताब्यात असताना सुद्धा नगरपालिकेमध्ये परवानग्या देण्याचं काम हे काय नगरसेवक करत नाहीत किंवा त्याला सजेशन पण नगरसेवकांचं नसतं हे संपूर्ण जबाबदारी या प्रशासनाची असते। मुख्याधिकारी महोदयांनी आत्ता जरी हजर झाले असले तरी यापूर्वी काय कामकाज झालंय त्याला जबाबदार सुद्धा तेच मुख्याधिकारी असतात। त्यामुळे पूर्वीपासून या ठिकाणी किती परवानग्या दिल्या गेल्या आणि किती परवानग्याने असलेला रस्ता हा रद्द होतोय हा रस्ता रद्द होत असताना कुणाचं नुकसान होणार आहे का हे तपासण्याचं काम त्या माननीय मुख्यमंत्री मुख्याधिकाऱ्यांचं असतं पण त्यांनी कुठेही लक्ष न देता त्याच्याकडे न पाहता
त्या जमीन मालकास किंवा त्या बिल्डरला त्याचा लाभ कसा होईल अशा पद्धतीने कामकाज करण्याकरता त्यांनी हा विषय फेटाळण्यासाठी म्हणून ही सर्व मंडळी एकत्रित आणली आणि जनतेचं नुकसान केलं हा आजच्या पत्रकार परिषदेचा विषय आहे. शिवसेनेच्या नगरसेवकावर जे तुम्ही आता आरोप केलेत ना, याच्या पाठीमागे आर्थिक काही राजकारण आहे का? आता हे काय न बोलण्या पाठीमागचं आहे. जे सदस्य भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये म्हणून एकत्रित कारभार करतात गेली 2 वर्ष, राष्ट्रवादी आणि काँग्रेस, हे जेव्हा आमच्या विरोधात जाऊन त्यांच्यासोबत मतदान करतात, हे असं शक्य आहे का? तर असं शक्य नाही. ते कोणीतरी त्यांना त्या बाबतीत लाभाच्या गोष्टी त्यांनी केल्या असतील म्हणून हे शक्य झालं. परंतु आपण काय करतोय याचं भानसुद्धा त्यांना असलं पाहिजे की एखाद्याच्या विकासाच्या आड येणं, नागरिकांच्या विकासाच्या आड येणं आणि जे राज्याचं धोरण आहे त्या धोरणाच्या आड येणं हे सुद्धा चुकीचं काम त्यांना लक्षात आलेलं नाही आहे. पण असं ही बाब तशी दुर्दैवीच म्हणावी लागेल. त्यांनी त्याची माहिती घ्यावी आणि मुख्याधिकारी महोदयाने ती बाब सुधारून जनतेचा विकास जो आहे प्लेग्राऊंड त्यांना मिळावं अशी मी माननीय जिल्हाधिकारी महोदय तसेच त्यांच्या तत्कालीन जे कोण असतील ते संबंधित अधिकारी मग शासन स्तरावर पाठपुरावा यापुढे करणार आहे. बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा विजयंत्री न्यूज चॅनल. धन्यवाद.